मी वृषाली नेमण कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी तांदळाचा शेव। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी 1 वाडगं तांदळाचं पीठ घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचे इथे मी लाल तिखट घेतलेले आहे, ओवा घेतला 1 चमचा, 2 चमचे सफेद तीळ घेतले, जिरं घेतलं 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि तेल। इथे आता आपण पीठ मळून घेऊया। मीठ, जिरं, तीळ आणि ओवा, लाल तिखट, हळद सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। पहिलं पीठ, हे पीठ मी चाळून घेतले आणि इथे आपण गरम पाण्याचाच वापर करणार आहे। इथे मी गरम पाणी थंड करून घेतलेलं। इथे आता आपलं पीठ मळून झालंय। तेल घेऊया। तेल पण मी इथे गरम करून घेतले 2 चमचे। हे बघा, अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आपण। आता आपण साच्याला तेल लावून घेऊया। इथे माझ्याकडे 3 चकते आहे, पण मी मीडियम साइजची घेतली आहे। हे बघा, अशी चकती टाकायची। इथे तेल गरम झालंय, शेव घेऊया पाडून। दिवाळी स्पेशल हा शेव तुम्हाला कसा वाटला ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये लिहून सांगा। शेव तयार आहे आपला, काढून घेऊया प्लेटमध्ये। आणि अशाच प्रकारे आपण बाकीचा शेवही पाडून घेऊया। आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राइब करा।